नमस्कार. इझी कुकिंगमध्ये आपलं स्वागत. आज आपण बनवणार आहोत मलाई कुल्फी. अतिशय सोप्या पद्धतीने आपण हे बनवणार आहोत घरच्या घरी आणि घरच्याच साहित्यामध्ये. त्यासाठी आपण काही जास्तीचं साहित्य वापरणार नाही आहे. तर इथे हे आपण अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि अर्धा लिटर दूध हे आपल्याला गरम करून घ्यायचं आहे छान, आणि मंद गॅसवर आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम आपण मंद ठेवलेली आहे आणि हे असं सतत हलवायचं आहे. आपण यामध्ये थोडं केशर घालून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता केशरच्या काड्या मी इथे घातलेल्या आहेत. केशरमुळे छान कलर येतो आणि थोडा छान स्मेलसुद्धा येतो केशरचा सुद्धा. हे बघा, बऱ्यापैकी आपलं दूध आटलेलं आहे. यामध्ये आता आपण वेलची पावडर घालून घेऊया. त्यानंतर थोडे ड्रायफ्रूट्सची बारीक कट करून घातलेले आहेत आणि एक वाटी, छोटी वाटी साखर घातलेली आहे. तर हे आपल्याला साखर घालून छान मिक्स करायचं आहे. ही बाजूला जी कडेला ही साय जमा झालेली आहे मलाई, ती आपल्याला या पद्धतीने काढून एकत्र करून घ्यायची आहे, मिक्स करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मध्ये आपण ही थोडी मोठी केलेली आहे आणि सतत हलवायचं आहे आपल्याला हे मिश्रण. हे बघा, हे बऱ्यापैकी आटलेलं आहे. सतत हलवल्यामुळे आपली कुल्फीची टेस्ट खूप छान येते. अगदी झटपट होणारी आणि घरच्या घरी आपण ही बनवू शकतो. आपल्याकडे कुल्फीचे मोल्ड नसेल तरीसुद्धा आपण ती कशी बनवायची हे मी तुम्हाला सांगते. तर हे बघा, बदामी कलर आलेला आहे आणि आता तुम्ही बघू शकता हे बऱ्यापैकी घट्ट आलेली आहे. आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे मिश्रण आपल्याला गार करून घ्यायचं आहे. ते अजून घट्ट येतं. हे बघा, ही सगळी साय आहे ती आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायची. इथे मी हे छोटे काचेचे ग्लास घेतलेले आहेत. तुमच्याकडे मोल्ड असेल तर तुम्ही वापरू शकतात, मोल्डमध्ये करू शकतात. पण जर मोल्ड नसतील तर या पद्धतीने तुम्ही ग्लास किंवा पेपर कपमध्ये हे करू शकतात. आणि आपल्याला हे फ्रीजमध्ये एक 7 ते 8 तासासाठी ठेवायचे आहेत. ते या आईस्क्रीमच्या ज्या स्टिक्स मिळतात त्या घालून आपण हे बघा, आपली ही कुल्फी एक 7 तासासाठी मी ठेवली होती आणि आपली ही तयार आहे. तर थोडंसं आपण हाताने अशी रब करून गोल फिरवून आपण काढून घ्यावी. बघा, मी तुम्हाला दाखवते. अगदी छान आपली ही घरच्या घरी मस्त कुल्फी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता, अगदी बाहेरच्या कुल्फीसारखीच ही लागते आणि अगदी सोप्या पद्धतीने करून दाखवलेली आहे. तर तुम्ही या पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला जर आवडली तर तुम्ही लाईक करा. माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा.